कणकवली जिल्हा परिषद मतदारसंघाची 2 जागा या शिंदे शिवसेनेकडे आहेत, तर 5 पंचायत समिती या शिंदे सेनेकडे आहेत। शिंदे सेनेचे उपनेते आहेत संजय आगरेसाहेब। आगरेसाहेब, आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे, आपले उमेदवार देखील आलेले आहेत इथे, काय सांगाल, काय नेमकी रणनीती असेल? आणि 100% महायुती आपली शिवसेना भाजप आणि शरद पवार राष्ट्रवादी गट हा 100% आपण महायुती म्हणून लढवतोय आणि 50च्या 50 जागा आपल्या कशा निवडून येतील। आपले माननीय माजी मुख्यमंत्री नारायण राणे, विद्यमान खासदार आणि सध्याचे विद्यमान पालकमंत्री नितेश राणे, आमचे कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे आणि दीपक वैकेसरकर यांच्या नेतृत्वाखाली आपण ह्या जिल्हा परिषदला होऊ घातलेल्या इलेक्शनला सामोरं जात आहोत। तर त्या ठिकाणी आम्ही 50च्या 50 ठिकाणी निवडून येण्याची आपण रणनीती ठरवलेली आहे। कणकवलीमध्ये 2 जागा, ह्या कणकवली विधानसभा 2 जागा आहेत, कुठल्या जागा आहेत आणि पंचायत समितीच्या कुठल्या जागा आहेत, काय सांगाल? आपल्या ह्या विधानसभेमध्ये 5 पंचायत समिती आणि 2 जिल्हा परिषद दिले आहेत, एक फोंडाघाट आणि एक जानवली जिल्हा परिषद, आणि देवगडमध्ये 3 जिल्हा परिषद आणि पंचायत समिती 2, एक खारेपाटण आणि ओसरगाव वागदे, अशा 3 आहे। एकंदरीत रणनीती काय असेल या शिवसेनेची या मतदारसंघामध्ये? नाही, शिवसेना भाजप युती म्हणूनच आपण लढणार आहोत। त्यामुळे रणनीती जे काय पालकमंत्री किंवा आमचे आमदार निलेश राणे सांगतील त्या रणनीतीप्रमाणे आपण चालणार आहोत। सध्या देखील भाजपमधून काही जे आहे ते उमेदवारी अर्ज भरत आहेत, म्हणजे अपक्ष उमेदवारी अर्ज भरत, बंडखोरी होण्याची शक्यता आहे, त्याचा फटका कुठेतरी बसू शकतो? ज्या ठिकाणी आमचे विद्यमान खासदार नारायण राणे आहे त्या ठिकाणी माझ्या मते कुठेही बंडखोरी होणार नाही असा मला ठाम विश्वास आहे। त्याचं नेतृत्व आपले विद्यमान आमदार आणि कुडाळ मालवणचे आणि इथले पालकमंत्री करतात, त्याच्यामुळे बंडखोरी होणार नाही। तात्पुरती ज्या ठिकाणी एखाद्या कार्यकर्त्याने काम केलेलं असतं त्याला उमेदवारी मिळावी त्याची इच्छा असते, पण आमचे खासदार जे त्या ठिकाणी योग्य निर्णय घेतील आणि सगळ्या कार्यकर्त्यांना योग्य तो न्याय देतील। प्रचाराला कोण आमदार असतील किंवा वरिष्ठ कोण मंत्री येण्याची शक्यता? येण्याची शक्यता आहे, पण ते नियोजन करणार ज्या ठिकाणी आम्ही बोलू त्यात एकनाथ शिंदे येत आहेत किंवा बाकीच्या ठिकाणी जे असतील त्या ठिकाणी ज्या ठिकाणी गरज असतील मंत्र्यांची त्या ठिकाणी येतील। निश्चितच येतील असं सांगितलं आहे, वरिष्ठ नेते देखील येतील आणि प्रचार जोरात होईल। आणि आता थोड्याच दिवसात आपण बघतोय की सर्व जे आहेत ते शिंदे सेनेचे आता नेते जे आहे पदाधिकारी जे उमेदवार अर्ज भरण्यासाठी दाखल इथे झालेले आहेत। उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली।